बीड शहरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्याने बीड येथील बसस्थानकाला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे। याचा येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे। तसेच प्रवासी देखील मोठ्या प्रमाणात त्रास सहन करत बसमध्ये चढत आहेत। बीड बसस्थानकाचा विकास करण्यासाठी अनेक लोकप्रतिनिधी पुढे आले होते। काही वेळी तर या बसस्थानकाचे उद्घाटन देखील करण्यात आले होते। मात्र गेली अनेक दिवसापासून या बसस्थानकाकडे दुर्लक्ष असल्याने याचा त्रास येथील प्रवाशांना सहन करावा लागत आहे। आज झालेल्या जोरदार पावसामुळे या बसस्थानकामध्ये तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे। सर्व बसस्थानकामध्ये पाणी साचले असून काही भागात तर गुडघ्या इतके देखील पाणी साचले आहे। याचा येथील प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असून या भागामध्ये नागरिकांना पाय ठेवण्यासाठी देखील जागा शिल्लक राहिलेली नाही। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र वारकऱ्यांसाठी टोलमाफीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे। त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यातूनही बीड वाहतूक पोलीस शाखेच्या वतीने वारकऱ्यांसाठी टोल फ्री सवलत देण्यात आली आहे। त्यासाठी त्यांना पास देण्याचे आयोजन केले आहे। पोलीस अधीक्षक बीड यांचे कार्यालय बार्शी रोड बीड येथून त्यांनी वारकऱ्यांकरिता जिल्हा वाहतूक शाखा बीड यांच्या अंतर्गत आषाढी एकादशी 2022 पथकर सवलत प्रवेशपत्र देण्यास सुरुवात केली आहे। यामध्ये वाहन क्रमांक, मालकाचे नाव, भ्रमणध्वनी क्रमांक, मार्ग, प्रवासाची तारीख, ते जाण्याची तारीख आणि येण्याची तारीख व जिल्हा वाहतूक शाखा प्रभारी अधिकारी बीड यांची देखील शिक्का मारलेला जातो। अशा पद्धतीने पोलीस विभागाच्या वतीने बीड येथील जाणाऱ्या भाविभक्त वारकऱ्यांच्या वाहनांकरिता पास देण्याचे पथकर सवलत प्रवेशपत्र सुरू करण्यात आले आहे। बीड जिल्ह्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम अखेर जाहीर झाला असून यात बीड जिल्ह्यातील 6 नगरपालिकांसाठी ऑगस्टमध्ये मतदान होणार आहे। यासाठी बीडमध्ये आचारसंहिता आजपासून लागू करण्यात आली आहे। नगरपालिकांच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा अखेर निवडणूक आयोगाने केली आहे। त्यामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये बीड, अंबाजोगाई, परळी, माजलगाव, धारूर आणि गेवराई नगरपालिकांचा समावेश आहे। या नगरपालिकांसाठी 18 ऑगस्टला मतदान होणार आहे। तसेच यासाठीच निवडणूक कार्यक्रम 20 जुलै रोजी जाहीर होणार आहे। तरी 22 ते 28 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहे। 4 ऑगस्टपर्यंत माघार घेता येणार नसून 18 ऑगस्टला मतदान आणि 19 ऑगस्टपर्यंत मतमोजणी होणार आहे। यासाठी बीडमध्ये आचारसंहिता आजपासून लागू करण्यात आली आहे। मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे पुत्र तथा मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे हे 16 जुलैपासून मराठवाडा दौऱ्यावर येत आहेत। तरी दरम्यान बीड जिल्हा दौऱ्यावरही येत असून बीड जिल्ह्यात त्यांच्या स्वागताचे भव्य दिव्य नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमंत धस यांनी दिली आहे। सुमंत धस यांनी पत्रकात म्हटले आहे की मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सुमित ठाकरे यांचा 16 ते 25 जुलै असा 10 दिवसाचा त्यांचा दौरा असणार आहे। या दरम्यान ते पक्षाच्या बैठका, विद्यार्थी सेनेची बांधणी करणार आहेत। धाराशिव जिल्ह्यातून या दौऱ्याला सुरुवात होणार असून शेवट संभाजीनगरला होणार आहे। यामुळे ते मराठवाड्यातील सर्व मनसैनिकांचे या दौऱ्याकडे लक्ष लागले आहे। दरम्यान 22 जुलै रोजी ते बीड जिल्ह्यात आगमन व मुक्काम असेल। दुसऱ्या दिवशी 23 जुलै रोजी बीड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक व मार्गदर्शन करणार आहेत। त्यानंतर संभाजीनगरला जाणार आहेत, असे जिल्हाध्यक्ष सुमंत धस यांनी म्हटले आहे। जुन्या पंचायत समिती इमारतीमधून फाईल चोरी झाल्याची घटना घडली होती। या प्रकरणी आता अज्ञात चोरट्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत। बीड शहरातील जुन्या पंचायत समितीच्या इमारतीमध्ये फिर्यादी त्या ठिकाणी सहकारी व फिर्यादी जुन्या पंचायत समिती बिल्डिंगमध्ये MREGS कथातील वरील शासकीय दस्तऐवज आणण्यासाठी गेले असता सदर कक्षाच्या खिडकीचे गज काढून कपाटातील दस्तऐवज कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे। म्हणून या प्रकरणी शासकीय दस्तावेज संचिका, मोजमाप पुस्तिका, हजेरी परिपत्रक, मूळ रकमेची देयके, मंजुरीचे अर्ज, हजेरी नोंदवही, या प्रमुखाने मस्टर टँकर नोंदवही अशी कागदे त्यामध्ये होती। या प्रकरणी फिर्यादी राजेंद्र शत्रुघ्न कदम, वय 43 वर्ष, व्यवसाय नोकरी, वीर सहाय्यक पंचायत समिती बीड, राहणार टाकळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम 454, 357,
380 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक शिंदे हे करत आहेत. आम्ही दिलेले उसने पैसे परत द्या असे म्हणत बाहेरच्या जिल्ह्यात नेऊन जबरी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीस मोटारसायकलवर बसवून तेथे घेऊन सोबत नेऊन फिर्यादीस पळवून पारगाव येथे आरोपी क्रमांक 2 याने पारगाव तालुकावाशी जिल्हा उस्मानाबाद येथे नेऊन आमचे पैसे दे असे म्हणून शिवीगाळ करून उसाने व बैलाच्या आसोडाने जबरी मारहाण केली. तसेच दोघांनाही जिवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संतोष राजेंद्र शिंदे वय 25 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार राहुल नगर, इमामपूर रोड, बीड यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम उर्फ अशोक भोसले, राहणार राहुल नगर, इमामपूर रोड, बीड, सुधीर शिंबाटे, राहणार पारगाव तालुकावासी, जिल्हा उस्मानाबाद या दोन्ही आरोपींच्या विरोधात पेठबीड पोलीस ठाण्यात कलम 365, 323, 504, 506, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास राठोड हे करत आहेत. आपत्ती व्यवस्थापनाची यंत्रणा सज्ज ठेवा, शेतकऱ्यांना खते बियाणे वेळेवर पोहोचवा. जिल्ह्याचे पालक सचिव वाघमारे यांची आज जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी बैठकीदरम्यान जिल्हा प्रशासनाला आवाहन केले आहे. तसेच संबंधित खात्यांना सूचना केल्या आहेत. गेल्या वर्षीसारखा याही वर्षी जर पाऊस झाला तर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेने आपली यंत्रणा सज्ज ठेवावी. ज्या ठिकाणी तलाव फुटण्याची भीती आहे तेथील लोकांना भविष्यात सुरक्षित स्थळी हलवायचे असेल तर त्याचेही नियोजन आताच करावे. आजच्या तारखेमध्ये बीड जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी आहे. काही प्रमाणात असंच पाऊस कमी राहिला तर काही ठिकाणी पुन्हा पेरणी करावी लागेल का, ही बाब प्रशासनाने घ्यावी. तसेच शेतकऱ्यांना खते कमी पडणार नाही, अव्वाच्या सव्वा दराने या खताची विक्री होणार नाही याकडे लक्ष द्यावे. आणि सर्व शासकीय यंत्रणेमध्ये समन्वय असायला हवा, याचे स्पष्ट आदेश जिल्हा पालक सचिव विजय वाघमारे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. ते आज बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठकीदरम्यान ते बोलत होते. बीड मतदारसंघामध्ये आमदार संदीप यांच्याकडून विविध विकास कामे सुरू असून पुन्हा 2,15,00,000 रुपयाच्या विकास कामांचा शुभारंभ उद्या आमदार संदीप क्षीरसागर यांच्या हस्ते शनिवार दिनांक 9/7/2022 रोजी करण्यात येणार आहे. तर या शुभारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार संदीप यांनी केले आहे. बीड शहरामध्ये आमदार संदीप यांच्या हस्ते विविध विकास कामे सुरू आहेत. यामध्ये बीड शहरातील वार्ड क्रमांक 1 मध्ये काशीनगर तसेच प्रभाग क्रमांक 1 मधील 5 ठिकाणी विकास कामे होणार आहेत, अशी माहिती आमदार संदीप यांनी दिली आहे. बीड शहरातील विविध शासकीय कार्यालये असलेल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारत व परिसरात जिल्हाधिकारी राधाविनोद शर्मा यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत झालेल्या या उपक्रम प्रसंगी माजी आमदार व केंद्रीय कृषी आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या उपस्थिती देखील होती. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित पवार, उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजनेचे मच्छिंद्र सुक्ते, जिल्हा विभागीय वन अधिकारी अमोल सातपुते, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बाबासाहेब जेजूरकर, तहसीलदार सुहास हजारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विविध विभागाचे अधिकारी आणि मान्यवर यांच्या हस्ते बीड तहसील कार्यालयाच्या मागील प्रांगणात विविध वृक्षरोपांची लागवड करण्यात आली. बीड जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. लाखोचा निधी उचलणाऱ्या ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. जिल्ह्यातील तब्बल 95 गावामध्ये ग्रामपंचायतीकडून दूषित पाणी पुरवठा केला जात आहे. गावकरी जे पाणी पित आहेत ते पाणी पिण्यायोग्य नसून दूषित आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून वर्षातून 2 वेळा गावाला पाणी पुरवठा करणारे विहीर, बोअर तसेच आड उपसा यांचे पाणी नमुने घेतले जातात. तसेच पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन नळाचे नियमित पाणी नमुने तपासणीसाठी घेतले जातात. ते नमुने जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेत पाठविले जातात. तसेच ग्रामपंचायतीकडूनही नमुने घेऊन उपविभागीय प्रयोगशाळेत पाठविले जातात. जून महिन्यात जिल्हा प्रयोगशाळेत 555 नमुने तपासले असता त्यात 102 अहवाल दूषित असल्याचे समोर आले आहे. तर उपविभागीय प्रयोगशाळेत 263 नमुने तपासले असता त्यापैकी 70 अहवाल दूषित आढळले आहेत. ऐन पावसाळ्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात दूषित नमुने आल्याने जलजन्य आजार उद्भवू शकतात. त्यामुळे तात्काळ पाण्याचे शुद्धीकरण होणे गरजेचे आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी
डॉक्टर अमोल गीते यांनी दिली आहे. सध्या ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यात घडत असून असाच प्रकार बीड शहरातील स्वराज्यनगर भागात घडला आहे. तुमच्या कार्डाची वैधता संपत असल्याच्या खोटी माहिती सांगून त्यांच्याकडून माहिती भरून घेतली. यानुसार त्यांची तब्बल 50,598 रुपयाची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपितांनी फिर्यादीच्या मोबाईलवर फोन करून म्हणाला की तुमच्या कार्डाची मर्यादा संपत आहे, तरी मी एक लिंक पाठवतो. या लिंकप्रमाणे माहिती भरून तुमच्या मोबाईलवर असलेल्या मेसेजच्या OTP त्याच लिंकमध्ये भरा असे म्हणल्यावरून यातील फिर्यादीने सदरील लिंक भरून दिली. त्यानंतर त्यांची 50,598.60 रुपयाची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी फिर्यादी शिवाजी रघुनाथ खाडे वय 36 वर्ष राहणार स्वराज्यनगर बीड यांच्या फिर्यादीवरून आरोपी मोबाईल क्रमांक 9176 018 62 185 या मोबाईल क्रमांकाचा धारक. याच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कलम 420 भादवी 66 66 शी माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 नुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी अण्णासाहेब मतकर यांची निवड झाली असून या निवडीबद्दल त्यांचा हॉटेल आदिती या ठिकाणी नागरी सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक जिल्हाध्यक्षपदी अण्णासाहेब मतकर यांची फेरनिवड करण्यात आली आहे. त्यांचा या निवडीबद्दल नागरी सन्मान करण्यात आला. हॉटेल आदिती या ठिकाणी त्यांच्या सन्मानाचे आज आयोजन करण्यात आले होते. यावेळी सचिन ठेंगल, अंकुश कवडे, तुषार उंबरे, राष्ट्रीय समाज पार्टीचे युवा नेतृत्व व इतर कार्यकर्ते पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बीड जिल्ह्यामध्ये कोरोनाचा कहर सुरूच असून आज शुक्रवारी पुन्हा 7 कोरोनाबाधितांची नव्याने भर झाली आहे, अशी माहिती बीड जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रोपशिक यांनी दिली आहे. आज शुक्रवार दिनांक 8 जुलै 2022 रोजी 607 जणांचे अहवाल प्राप्त झाले. त्यापैकी 7 कोरोनाबाधित तर 600 निगेटिव्ह आढळून आले आहेत. त्यामध्ये अंबाजोगाई 1, बीड 2, गेवराई 1, केज 1, परळी 2 असे एकूण 7 कोरोनाबाधित आढळले आहेत, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी दिली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचाराला सुरुवात केली आहे. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी महिलांच्या वतीने बीड शहरातील विविध भागामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधला आहे. याच पद्धतीने आज बीड शहरातील वार्ड क्रमांक 15 मधील आदर्श नगर, गणेश नगर या भागामध्ये जाऊन महिलांच्या विविध समस्या आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पत्नी नेहाताई क्षीरसागर यांनी जाणून घेतल्या. तसेच बीड शहरातील वार्ड क्रमांक 9 भागातील शाहूनगर भागात, सय्यदनगर भागात महिलांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर शहरातील वार्ड क्रमांक 18 मध्ये दिलावरनगर भागातील महिलांच्याही अनेक समस्या जाणून घेतल्या. तसेच लवकरात लवकर त्यांच्या समस्याचे निरसन करण्यात येईल, अशी देखील या राष्ट्रवादी महिलांनी म्हटले आहे. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पत्नी नेहा क्षीरसागर तसेच श्रुतीताई अर्जुन क्षीरसागर, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्षा विद्या जाधव, युवती शहराध्यक्ष जेबा शेख, मीनाक्षी शिंदे, सुजाता चव्हाण यांच्यासह अनेक महिलांची उपस्थिती होती.